श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नेता इजी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण छातीचे कटोरी ब्लाऊज कसे कट करायचे आणि शिलाई देखील कशी करायची हे दोन्ही एकाच व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. उंची 11.5 इंच आहे. त्यामध्ये मार्जिनसाठी 1 इंच मिसळून 12.5 इंचावर एक मार्क केलं. तसेच शोल्डर 5 इंच आहे, तर 5 इंचावर एक मार्कून लाईन आखून घेतली आणि 5.5 इंच मुंडा घेऊन 5.5 इंच मुंडा घेतला आणि छाती 30 इंच आहे, तर 30चा चौथा भाग 7.5 इंच आहे. त्यामध्ये 1.5 इंच मार्जिनसाठी मिसळून ही लाईन आखून घेतली. कंबर 24.5 इंच आहे, तर 24.5चा चौथा भाग 6.1 होतो, म्हणजे 6 वर एक दोरी सूत. त्यामध्ये आपण 2.5 इंच मिसळणार आहोत, 1 इंच पाठीमागील दातासाठी आणि 1.5 इंच मार्जिनसाठी. तर गळा रुंदी 2 इंच घेणार आहे आणि पुढील गळा हा 5.25 इंच आहे. त्यामध्ये 1 इंच मिसळून आपण 5.6 इंचावर मार्क करणार आहोत. इथे देखील 2 इंचच गळा रुंदी घ्यायची आहे. हा बॉक्स जोडून गळ्याचा आकार काढून मुंड्याचं माप घेऊया. त्यासाठी इथून मी सव्वा 1 इंचावर मार्क करणार आहे. नेहमी आपण 1.5 इंचावर करतो, पण इथे 1.25 इंचावर करणार आहे. तसेच टेप थोडा खाली घेऊन 1.25 इंचावर एक मार्क करणार आहोत आणि असा मुंड्याचा आकार काढून घ्यायचा आहे. तर क्रॉसपट्टी इथे 3 इंच घेतलेली आहे आणि ह्या साईडला 2.5 इंच आणि तिरकी लाईन अशी आखून घ्यायची आहे. आणि कटोरी आपली 5 इंच आहे आणि इथून खालच्या मुंड्यापासून 2.5 इंचावर मार्क करायचं आणि इथं जितका आपला मेन गळा तयार होणार आहे तो आहे 5.5 इंच आणि हे तिन्ही पॉईंट जोडून कटोरीचा आकार काढून घ्यायचा. झालं आहे आपलं मार्किंग. आता एक गळा कट करून घेऊया. तर भाई काढूया. तर भाई उंची 4 इंच आहे, तर मी खालच्या साईडला 1.5 इंच हात शिलाईसाठी ठेवणार आहे आणि ही लाईन आखून घ्यायची. भाई उंची 4 इंच आहे, त्यामध्ये 1/2 इंच मार्जिनसाठी वाढवून 4.5 इंच घेतलं. भाई रुंदी 7.25 इंच आहे. 7.25 इंच मार्क करूया आणि इथून पुढे 1.5 इंच आपण मार्जिनसाठी घ्यायचं आहे आणि कॅप हाईट भाईच्या निम्म घेतली आणि इथून अशी तिरकी लाईन अशी आखून घ्यायची आणि इथून अशी सरळ लाईन आखून घ्यायची. तर दंडघेर हा 4.5 इंच आहे. त्यामध्ये मार्जिनसाठी 1.5 किंवा 2 इंच घेऊ शकतो आणि भाई कट करून घ्यायची. सेंटरला एक कट मारायचा आहे आणि इथे देखील आपण कात्रीने कट मारून घेणार आहोत आणि इथे भाईचा पुढचा आकार काढून घ्यायचा आहे. आणि भाई उघडून एक साईडचाच तो आकार कट करायचा आहे. इथे देखील कात्रीने कट मारून घेतलं की झाली आपली भाई. तर हा पुढचा भाग आहे, हा असा पलटी करून घ्यायचा आणि ह्या साईडला एक अशी लाईन आखून घ्यायची आणि थोडी मुंड्याजवळ आणि शोल्डरजवळ आणि थोडंसं प्रेस केल्यानंतर आपला साईड पीसचा आकार निघतो, तो कट करून घ्यायचा. आता कटोरी काढूया. कटोरी देखील मी ब्लाऊजच्या त्या तिरक्या भागामध्ये ठेवून ह्याच्यावर पलटी करून घेणार आहे. तिरक्या साईडने आपला गोलाकार यायला हवा. कटोरीचा देखील आकार निघलेला आहे. आता आपण पद्धतीने कटोरी वाढूया. तर ह्या साईडला 1.25 इंच, ह्या साईडला 1.25 इंच, 2 इंच सेंटर काढून खालच्या साईडला 1.5 इंच
आणि अशा तिरक्या लाईनी आपण घ्यायच्या आहे. इथून इकडे अर्धा इंच कटोरीचा आकार काढून घ्यायचा आणि इकडे 5 इंच आणि ही तिरकी लाईन काढून घ्यायची. झाली कटोरी. तर आता आपण कट करूया. तर वरच्या साईडला 1 इंच घ्यायचं आहे आणि ही लाईन आखून घ्यायची आहे आणि इकडे 1.25 इंच आणि इकडे 1.25 इंच आणि असा तिरका डाच आपण घेणार आहोत. हे कापड पहिला डबल आहे, त्याला आणखीन एक फोल्ड करून घेऊया, म्हणजे चोबल करून घेऊया. तर क्रॉसपट्टी आहे आपली 3 इंच, तर 3.5 इंचावर मार्क करून घ्यायचं आहे. आणि ह्या साईडला 3 इंच, ह्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी आणि तिरकी लाईन जोडून घ्यायची. तर ही आपली झाली क्रॉसपट्टी. गळा रुंदी 2 इंच घेतलेली आहे आणि पाठीमागे 8.5 इंच आहे. तर मी 9 इंचावर मार्क करणार आहे. असं गोलगळ्याचा मी आकार काढून घेतला आणि असा हा गोलगळ्याचा आकार काढून घेतलेला आहे. तर हे जे घडीच आहेत ते इथून इथपर्यंत, जिथं आपण 1.5 इंचाचं मार्जिन सोडलेलं आहे तिथपर्यंत घेऊन इथे असं कट मारायचं आहे.